नमस्कार. आज सुरुवातीला आपण ऑक्सिडेशन ऑफ अल्कोहॉल्स पाहूया. इथे तीन उदाहरणं दिलेली आहेत. इथेनॉल अल्कोहॉल विच इज अ प्रायमरी अल्कोहॉल कंटेनिंग टू कार्बन ऐटम्स on oxidation gives an aldehyde, acetaldehyde also containing two carbon atoms. On further oxidation gives a carboxylic acid, acetic acid also containing two carbon atoms. Manjets, number of carbon atoms in primary alcohol is 2, aldehyde also 2, and carboxylic acid also 2, no change in carbon atom. Hence, short madhya athikane lilele, n barobar number of carbon atoms, jar samza primary carbon atom madhe n, hita don hai, carbon atom astil, tar on oxidation, the first oxidation product is aldehyde, also containing n carbon atoms. On further oxidation, it gives a carboxylic acid, also containing n carbon atom. Primary alcohol oxidation madhe ketone det nahi, manun ketone ja column madhe dash hai. Secondary alcohol bagha, secondary propyl alcohol he secondary alcohol hai, yacha madhe 1 2 3 carbon atom hai. This on oxidation gives a ketone, also containing 3 carbon atoms, and on further oxidation gives an acid, acetic acid containing one carbon atom less than the alcohol, that is 2 carbon atoms. Hence, it's a backhole then. Secondary alcohol, n carbon atoms, tyachyamadhye ahet, tya aldehyde det nahi oxidation nantar, manun ya thikani aldehyde column madhe dash ahe. Ketone containing same number of carbon atoms, 3 and 3, and on further oxidation gives an acid containing 2, which is 1 carbon atom less than the alcohol, n minus 1. Tertiary alcohol, tertiary butyl alcohol, there 4 carbon atoms, 1, 2, 3, 4. Tertiary alcohols containing n carbon atoms, yet 4. On oxidation give a ketone containing one less carbon atom than the alcohol, thin carbon atom, acetone mirado. On further oxidation they give a carboxylic acid containing one more carbon atom less, that is 2 carbon atom less than the tertiary alcohol. Hence it is dakhavlele shortcut madhe tertiary alcohol madhe n carbon atom dakhavlele, tyas oxidation kela aldehyde milat nahi oxidation ni, म्हणून तो डॅश मारलाय आयडीहाइडच्या कॉलम मध्ये. केटोनच्या कॉलम मध्ये 4 म्हणजे 3 मिळाले म्हणजे वन लेस, आणि ऍसिड मध्ये 4 म्हणजे 2 मिळाले म्हणजे 2 लेस दॅन द अल्कोहोल. नंबर ऑफ कार्बन ऍटम्स, म्हणजेच थोडक्यात लक्षात ठेवायचं असं झालं हे टेबल, एन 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 मायनस वन एन एन मायनस वन एन मायनस टू. पुन्हा एकदा प्रश्न करूया, ऑक्सिडेशन ऑफ प्रायमरी सेकंडरी अँड टर्शियरी अल्कोहोल्स. प्रायमरी अल्कोहोल्स कंटेनिंग एन कार्बन ऍटम्स ऑन ऑक्सिडेशन गिव्ह एन आल्डिहाइड ऑल्सो कंटेनिंग द सेम नंबर ऑफ कार्बन ऍटम्स, अँड ऑन फर्दर ऑक्सिडेशन इट गिव्ह एन ऍसिड ऑल्सो कंटेनिंग द सेम नंबर ऑफ कार्बन ऍटम्स. व्हॉट आय मीन इज, number of carbon atoms in primary alcohol is same as number of carbon atoms in the aldehyde, is same as number of carbon atoms in the carboxylic acid. Secondary alcohols on oxidation give a ketone containing same number of carbon atoms, 3 and 3, and the ketone on further oxidation gives an acid containing one carbon atom less than the alcohol. Tertiary alcohols,
tertiary alcohols. Unoxidation give a ketone containing one carbon atom less, and further oxidation they give an acid containing one more carbon atom less than the alcohol. हेच सगळं या ठिकाणी एका छोट्याशा टेबल मध्ये दाखवलेलं आहे. पुन्हा एकदा बघा, प्रायमरी अल्कोहोल मध्ये जर एन कार्बन ऍटम असतील तर त्याचं ऑक्सिडेशन केल्यानंतर आयडीहाइड मिळतं, क्यूटोन मिळत नाही, म्हणून क्यूटोनच्या कॉलममध्ये डॅश आहे. आयडीहाइड मध्ये किती कार्बन ऍटम असणार आहेत? जितके अल्कोहोल मध्ये आहेत तितकेच, म्हणजे एन. ऍसिड एनच, म्हणजेच प्रायमरी अल्कोहोल्स unoxidation give an aldehyde containing same number of carbon atoms, and further oxidation they give an acid also containing same number of carbon atoms. Primary alcohols on oxidation give an aldehyde containing the same number of carbon atoms as in alcohol. On further oxidation the aldehyde gives an acid also containing the same number of carbon atoms. What I mean is number of carbon atoms in the primary alcohol is the same as the number of carbon atoms in the aldehyde, which is same as number of carbon atoms in the acid. Okay, secondary alcohols on oxidation give a ketone containing the same number of carbon atoms as in secondary alcohol, and on further oxidation they give an acid containing one carbon atom less than the alcohol. Tertiary alcohols on oxidation give a ketone containing one carbon atom less than the alcohol, and on further oxidation they give an acid containing one more carbon atom less than the alcohol. Yeah, oxidation reactions madhe primary alcohols give an aldehyde as the first oxidation product and carboxylic acid as the second oxidation product. Secondary alcohols on oxidation give a ketone as the first oxidation product and an acid as the second oxidation product. Tertiary alcohols on oxidation give a ketone as the first oxidation product. On further oxidation they give an acid which is a second oxidation product. Ya sagat mahatvacha bhag has number of carbon atoms in the primary alcohol is same as the number of carbon atoms in the aldehyde, is same as number of carbon atoms in the acid. Secondary alcohol oxidation nantar ketone detat as the first oxidation product. Aldehyde det nahit, mhanun aldehyde cha gharamadhye aldehyde cha column madhye dash hai. Same number of carbon atoms. And further oxidation they give an acid containing one carbon atom less than the alcohol. Tertiary alcohols contain n carbon atom. Aldehyde det nahit, mhanun aldehyde column madhye dash hai. On oxidation give a ketone containing one carbon atom less than the alcohol, and on further oxidation they give an acid containing one more carbon atom less than the alcohol. Lakshya thevan far sop hai. Primary alcohol N, aldehyde N, acid N. Secondary alcohol N carbon atoms, ketone N carbon atoms, acid N minus one carbon atoms. Tertiary alcohol N carbon atoms, ketone tertiary pasun milalela N minus 1 and acid N minus 2. Manjes tertiary alcohols give a ketone containing one carbon atom less than the alcohol,
while on further oxidation, they give an acid containing two carbon atoms less than the alcohol. आता आपण ऑक्सिडेशन रिएक्शनची डिटेल्स पाहूया. डिटेल्स ऑफ ऑक्सिडेशन रिएक्शन. या ऑक्सिडेशनसाठी अल्कोहोलच्या युजली कॉमन ऑक्सिडायझिंग एजंट्स जे वापरले जातात ते म्हणजे K2Cr2O7 आणि डायल्यूट H2SO4, पोटॅशियम डायक्रोमेट आणि डायल्यूट H2SO4. त्यांच्यापासून मिळतं नेसंट ऑक्सिजन. कसं काय सर रिएक्शन दिली बघा, पोटॅशियम डायक्रोमेट प्लस 4H2SO4 K2SO4 पोटॅशियम सल्फेट प्लस Cr2SO4 थ्राइस क्रोमियम सल्फेट प्लस 4H2O प्लस 3O नेसंट. दुसरा त्याच्यापेक्षा स्ट्रॉंगर ऑक्सिडायझिंग एजंट तो म्हणजे क्रोमियम ऑक्साइड CrO3. ट्वाइस CrO3 गिव्स Cr2O3 प्लस 3O नेसंट. म्हणजेच CrO3 सुद्धा चांगल्यापैकी ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून वापरला जातो ज्या ठिकाणी स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंटची गरज आहे. प्रायमरी अल्कोहॉल्स अंडरगो ऑक्सिडेशन इझिली, आल्डिहाइड्स व्हेरी इझिली सिंपली बाय ब्लोइंग एअर इन टू देम दे गिव एन ऍसिड. इतकं सोपं आहे ते. सेकंडरी अल्कोहॉल्स गिव किटोन्स, किटोन्सचं ऑक्सिडेशन थोडं डिफिकल्ट आहे, अवघड. पण पोटॅशियम डायक्रोमेट आणि सल्फ्युरिक ऍसिड त्याच्यामुळे ते होतं. टर्शियरी अल्कोहॉलला मात्र ऑक्सिडेशन डिफिकल्ट असल्यामुळं हे टर्शियरी अल्कोहॉल त्याचं प्रोलॉंग्ड हीटिंग विथ CrO3 केलं जातं सो दॅट द टर्शियरी अल्कोहॉल इज ऑक्सिडाइज्ड टू ए कीटोन. नंतर मग पुढे काय ऍसिटोन किंवा किटोनचं ऑक्सिडेशन ऍसिड मध्ये वरच्या पहिल्या स्टेप इतकं डिफिकल्ट नाही. म्हणून जिथं जिथं नुसतं ऑक्सिडेशन लिहिलेलं आहे तिथं समजायचं K2Cr2O7 प्लस H2SO4 ऑफकोर्स इन सीटू, कारण शेवटी ऑक्सिडेशन करणार कोण, नेसंट ऑक्सिजन हा ऍटॉमिक ऑक्सिजन न्यूली बॉर्न म्हणजे नेसंट. आपल्याला माहित आहे नेसंट हायड्रोजन आपण खूप वेळा शिकलोय. सो दिस नेसंट ऑक्सिजन त्याचा सोर्स मे बी पोटॅशियम डायक्रोमेट अँड H2SO4, मे बी CrO3, मे बी पोटॅशियम परमँगनेट, मे बी एनी अदर सुटेबल ऑक्सिडायझिंग एजंट. द मेन थिंग इज दॅट the oxidizing agent gives nascent oxygen and the nascent oxygen brings about oxidation. पण आपण म्हणताना म्हणतो ऑक्सिडेशन इज ब्रॉट अबाउट बाय नेसंट ऑक्सिजन म्हणत नाही, आपण म्हणतो ऑक्सिडेशन इज ब्रॉट अबाउट बाय द ऑक्सिडायझिंग एजंट पोटॅशियम डायक्रोमेट अँड सल्फ्युरिक ऍसिड किंवा क्रोमियम ऑक्साइड प्रोलॉन्ग्ड हीटिंग वगैरे. या डिटेल्स मध्ये मगाशी आपण थोड्या वेळ पाहिलं ते म्हणजे N(N)(N)(N-1)(N)(N)-1)(N)(N)-1)(N)(N)-2) हे सगळं प्राथमिक माहिती ऑक्सिडेशनची, प्रायमरी सेकंडरी टर्शियरी अल्कोहॉलची पाहिली
आता इथे डिटेल्स सर, डिटेल्स म्हणजे काय? काही नाही, ऑक्सिडेशन एजंट्स कोणते वापरायचे ते सांगितलेलं आहे, आणि त्या व्यतिरिक्त इक्वेशन बॅलन्स करून दिलेली आहेत. बघा, इथेनॉल अल्कोहोल प्लस एकच ओ गिव्ज एसिटाल्डिहाइड प्लस एच टू ओ. एसिटाल्डिहाइड प्लस एकच ओ गिव्ज एसिडिक एसिड. इथे नुसतं ऑक्सिडिड आहे म्हणजे ऑक्सिडेशन, आणि या ठिकाणी हा ऑक्सिडायझिंग एजंट आहे असं समजायचं. या तीन ओ पैकी एक ओ आम्ही या ठिकाणी वापरला. दुसरी रिएक्शन बघा, सेकंडरी प्रोपाइल अल्कोहोल प्लस एकच ओ वन ओ गिव्ज एसिटोन प्लस एच टू ओ. आणि एसिटोन्स फर्दर ऑक्सिडेशन करताना मात्र चार नेसेंट ओ नेसेंट ऑक्सिजन लागतात. सी एच थ्री सी ओ सी एच थ्री प्लस फोर ओ गिव सी एच थ्री सी ओ एच प्लस एच टू ओ प्लस सी ओ टू. टर्शरी अल्कोहोल बघा, टर्शरी ब्युटाइल अल्कोहोल प्रोलॉन्ग हीटिंग विथ सी आर ओ थ्री, त्याला सुरुवातीला चार ओ लागले. त्याचं प्रोलॉन्ग हीटिंग विथ कारण अवघड आहे. टर्शियरी अल्कोहोल्स दे डू नॉट अंडरगो ऑक्सिडेशन इझिली, हेन्स सम ड्रास्टिक स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट इज टू बी यूज्ड. म्हणून आपण वापरलं या ठिकाणी प्रोलॉन्ग हीटिंग विथ क्रोमियम ऑक्साईड. ओके, टर्शियरी ब्युटाइल अल्कोहोल प्लस फोर ओ गिव्ज एसिटोन प्लस ट्वाइस एच टू ओ प्लस सी ओ टू बॅलन्स्ड. एसिटोन प्लस फोर ओ गिव्ज एसिडिक एसिड प्लस एच टू ओ प्लस सी ओ टू. एसिटोनची रिएक्शन दोनही ठिकाणी सारखीच आहे, काही फरक नाही, फक्त पहिल्या रिएक्शन मध्ये फरक आहे. म्हणून या ठिकाणी ऑक्सिडेशन ऑफ अल्कोहोल्स सुरुवातीला आपल्याला नेमकं ऑक्सिडेशन बद्दल मला जे जे सांगायचं आहे ते सांगितलं, आणि त्यानंतर मग प्रत्यक्ष त्याची डिटेल्स ऑक्सिडायझिंग एजंट कोणते वापरतात हे आपण पाहिलं. अल्कोहोल्सच्या जनरल रिएक्शन्स आपण बऱ्यापैकी संपवल्या, मात्र परीक्षेमध्ये कधी कधी याच्यावर आधारित म्हणजेच बॉइलिंग पॉइंट ऑफ अल्कोहोल्स आर हायर दॅन बॉइलिंग पॉइंट ऑफ करस्पॉन्डिंग अल्केन्स एक्सप्लेन, अशा पद्धतीचा प्रश्न कधी कधी यायची शक्यता असते. म्हणजे काय सर, नॉर्मल ब्युटेन त्याचा कॉरस्पॉन्डिंग अल्कोहोल नॉर्मल ब्युटाइल अल्कोहोल, नॉर्मल पेंटेन त्याचा कॉरस्पॉन्डिंग अल्कोहोल नॉर्मल पेंटाइल अल्कोहोल, नॉर्मल हेक्झेन त्याचं कॉरस्पॉन्डिंग अल्कोहोल नॉर्मल हेक्झाइल अल्कोहोल. मग नॉर्मल ब्युटेनच्या मानानं नॉर्मल ब्युटाइल अल्कोहोलचा बॉइलिंग पॉइंट जास्त का असतो? तसंच नॉर्मल पेंटेनच्या पेक्षा त्या मानानं नॉर्मल पेंटाइल अल्कोहोल नॉर्मल हेक्झेन पेक्षा नॉर्मल हेक्झाइल अल्कोहोलचा बॉइलिंग पॉइंट जास्त का? याचं उत्तर समजावून घेण्याकरता म्हणून या ठिकाणी आपण हायड्रोजन बॉन्डिंग दाखवलेलं आहे अंडर नॉर्मल कंडिशन्स. जनरल घेतलेलं आहे आर ओ एच आर ओ एच आर ओ एच वगैरे.
ROH म्हणजे अल्कोहोल, असे अल्कोहोलचे बरेच मॉलिक्यूल आठ दहा वगैरे कितीही. इथे एकूण अल्कोहोलचे एक दोन तीन चार मॉलिक्यूल दाखवलेत, त्यांचं असोसिएशन दाखवलेलं आहे. डॉटेड लाईन म्हणजे हायड्रोजन बॉन्डिंग, हे डॉटेड लाईन त्या दाखवतात हायड्रोजन बॉन्डिंग. आणि दोन दोन मॉलिक्यूल एकमेकाला हायड्रोजन बॉन्डिंगनं जोडले जातात. या हायड्रोजन बॉन्डिंगने दोन निरनिराळे मॉलिक्यूल जोडले जातात, म्हणून ह्याला नाव आहे इंटर मॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. इफ देर इज बॉन्डिंग विद इन वन अँड द सेम मॉलिक्यूल वी से इट इज इंट्रा मॉलिक्युलर बॉन्डिंग, मे बी इंट्रा मॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग एज वी माइट हॅव सीन सम टाइम इन एसिडिक ऍसिड. अपार्ट फ्रॉम दॅट, या ठिकाणी जे आहे ते आहे इंटर मॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग. हे कळलं सर, पण हायड्रोजन बॉन्डिंग म्हणजे काय? जेव्हा हायड्रोजन ऍटम दोन इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम्सच्या कचाट्यात सापडतो, व्हेनेव्हर ए हायड्रोजन ऍटम हॅपन्स टू बी बिटवीन टू मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम्स लाईक ऑक्सिजन और फ्लोरीन लाईक दॅट, ऑन वन साईड देर इज अ कोहरंट बॉन्ड, ओके, बट ऑन द अदर साईड सम इंटर मॉलिक्युलर बाइंडिंग फोर्स इज डेव्हलप्ड व्हिच इज नोन एज हायड्रोजन बॉन्डिंग. हायड्रोजन बॉन्डिंग नावाच्या बंधनामुळं, इंटर मॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंगमुळं हे तुकडा दाखवला आहे, अनेक असतात. आर ओ एच अल्कोहोल, आर ओ एच अल्कोहोल, आर ओ एच अल्कोहोल, आर ओ एच अल्कोहोल, हा हायड्रोजन या दोन ऑक्सिजनच्या मध्ये सापडला, हा एच या दोन मध्ये सापडला, हा एच या दोन मध्ये सापडला, हे दोनही ऑक्सिजन, हे सगळे ऑक्सिजनच इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहे, आणि इलेक्ट्रॉन निगेटिव्ह ऑक्सिजन मध्ये हायड्रोजन सापडला. एका बाजूला कोव्हॅलेंट बॉन्डिंग आहे, दुसऱ्या बाजूला काय? मग दुसऱ्या बाजूला ऑटोमॅटिकली ए स्ट्रॉंग इंटर मॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन कम्स इन टू प्ले व्हिच इज शोन बाय डॉटेड लाईन अँड इज रेफर्ड टू एज हायड्रोजन बॉन्डिंग. ठीक आहे, हायड्रोजन बॉन्डिंगमुळे काय झालं सर? हायड्रोजन बॉन्डिंगमुळे अनेक मॉलिक्युल्स अल्कोहोल एकमेकाला जोडले गेले, त्यामुळं मग त्यांचं दर्शनी मॉलिक्युलर वेट, अपेरेंट मॉलिक्युलर वेट हे नॉर्मल मॉलिक्युलर वेट पेक्षा जास्त झालं. एक सोपं उदाहरण घेऊया आपण, इथायल अल्कोहोल, कार्बन म्हणजे 12, दोन म्हणजे 12 आणि 12 24, अधिक 5 हायड्रोजन म्हणजे 5, हे 16 आणि हे 1, म्हणजेच इथाईल अल्कोहोलचं मॉलिक्युलर वेट 46 आहे. इथाईल अल्कोहोलचं मॉलिक्युलर वेट 46 आहे, पण असे अनेक मंडळी जोडली गेल्यामुळं जरी त्याचं नॉर्मल नेहमीच मॉलिक्युलर वेट 46 असलं, तरी बिकॉज ऑफ असोसिएशन, बिकॉज ऑफ इंटर मॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग, सो मेनी मॉलिक्युल युनाइट टुगेदर टू गिव अ बिगर मॉलिक्युल कॉल्ड द असोसिएटेड मॉलिक्युल ऑफ अल्कोहोल, अँड बिकॉज ऑफ दॅट देर इज एन अपेरंट इन्क्रीज इन द मॉलिक्युलर वेट ऑफ अल्कोहोल
and because of this higher value of the apparent molecular weight of alcohol, the boiling points of alcohols are greater than the corresponding alkanes. Association mula tensa pratyaksha molecular weight kami jari asla tari association mula associated molecular of alcohols molecular weight jast hota त्याच्यामुळे बॉइलिंग पॉइंट जास्त होतो. इथं उदाहरण आपण ते कोष्टक मांडलेलं आहे, अल्केन नॉर्मल ब्युटेन त्याचा बॉइलिंग पॉइंट 273, कॉरस्पॉन्डिंग अल्कोहोल नॉर्मल ब्युटल अल्कोहोल बॉइलिंग पॉइंट 391, डेफिनेटली ग्रेटर दॅन मोर दॅन नॉर्मल ब्युटेन. सेम थिंग विथ नॉर्मल पेंटेन 309, नॉर्मल पेंटेन अल्कोहोल 411, नॉर्मल हेक्सेन 342 के नॉर्मल हेक्सल अल्कोहोल 429 K. म्हणजेच असोसिएशन ऑफ एन अल्कोहोल बाय हायड्रोजन बॉन्डिंग मुळ त्याच मॉलिक्युलर वेट असोसिएशन मुळ वाढत अपेरेंट मॉलिक्युलर वेट अँड देअरफॉर देर इज इनक्रीज इन द बॉइलिंग पॉइंट ऑफ अल्कोहोल दॅन द कॉरस्पॉन्डिंग अल्केन. आपल्याला माहित आहे ब्युटेन पेंटेन हेक्सेन हे अल्केन आहेत आणि हे करस्पॉन्डिंग अल्कोहोल आहेत ब्युटाइल पेंटाइल हेक्सेन वगैरे. म्हणून हे याचं कारण समजण्याकरता हे वेगवेगळ्या पद्धतीने विचारतात, शो हायड्रोजन बॉन्डिंग इन अल्कोहोल, क्यू व्हाट इन्फॉर्मेशन यू हॅव इन कनेक्शन विथ द बॉइलिंग पॉइंट ऑफ अल्कोहोल्स. फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये केव्हा तरी सरने सांगितलं असेल इतकी ही माहिती, व्हाय बॉइलिंग पॉइंट ऑफ अल्कोहोल आर हायर दॅन द बॉइलिंग पॉइंट ऑफ कॉरस्पॉन्डिंग अल्केन्स याच्याबद्दल पुरे. सरते शेवटी अल्कोहोल्स मध्ये अजून एक बारकावा, अजून एक फायनर पॉइंट कधी कधी वाचताना वगैरे आपल्याला मध्ये येईल, तो म्हणजे अल्कोहोल ची ज्योमेट्री, अल्कोहोलचा स्ट्रक्चर कसा आहे. अल्कोहोलचा स्ट्रक्चर H2O प्रमाणच इथर प्रमाणच ROH अल्कोहोल HOH वॉटर ROR इथर वेन एव्हर टू अल्काइल ग्रुप्स आर जॉइंट टू वन अनदर व्हाया एन ऑक्सिजन ब्रिज. परंतु सगळे स्ट्रक्चर्स हे अँग्युलर आहेत. स्ट्रक्चर ऑफ वॉटर इज अँग्युलर, स्ट्रक्चर ऑफ इथर इज अँग्युलर, स्ट्रक्चर ऑफ अल्कोहोल इज ऑल्सो अँग्युलर. वेर इन मे बी ऑक्सिजन फ्रॉम वॉटर, मे बी ऑक्सिजन फ्रॉम इथर, मे बी ऑक्सिजन फ्रॉम अल्कोहोल. ऑक्सिजन अंडरगोज SP3 हायब्रिडायझेशन. आपण नेचर ऑफ केमिकल बॉन्ड मध्ये हे सगळं पाहिलेलं आहे, तुम्हाला आठवत असेल. पण इव्हन देन मी नेहमी सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला मी जेव्हा ऑर्बिटल थिअरी आणि हायब्रिडिझन शिकवेन तेव्हा पुन्हा एकदा हे सगळे स्ट्रक्चर अगदी स्ट्रक्चर ऑफ वॉटर सहित लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे काय वगैरे सगळं डिटेलमध्ये सांगेन. तूर्त एकदा लक्षात ठेवा की maybe alcohol, maybe water molecule, maybe ether, they have an angular structure with bond angle sagalyamadhe round about 109 itha ahe 109.8. ek example ghetle aitle te mhanje methyl alcohol ahe, ek typical example. आणि या ठिकाणी जनरल एक्झाम्पल घेतलंय ROH अल्कोहोलचं स्ट्रक्चर, अँग्युलर स्ट्रक्चर व्हेअर इन ऑक्सिजन अंडरगोज SP3 हायब्रिडायझेशन. आणि सहज माहिती करता म्हणून एक लक्षात आलं आपल्याला की हे कुठं सगळ्या अशी बारीक बारीक माहिती आपल्याला उपयोगी पडते,
मल्टीपल चॉइस क्वेश्चन मध्ये उपयोगी पडते. समजा प्रश्न विचारला इन H2O ऑक्सिजन अंडरगोज पर्याय SP हायब्रिडायझेशन, SP2 हायब्रिडायझेशन, SP3 हायब्रिडायझेशन नॉन फ्रामाबल, अशा पद्धतीचे मल्टिपल चॉईस आले की हे सगळे बारकावे माहीत असले म्हणजे मग आपल्याला त्याची उत्तरं सांगता येतं, उत्तरं लिहिता येतात, अपार शब्द आहे हे लक्षात आलं आपल्या. मग या ठिकाणी अँगल आहे जनरल 109.8 काय वय 981 काय डिपेंडिंग अपॉन द अल्काइल ग्रुप थोडासा कमी जास्त होईल, बट इट इज ऑफ द ऑर्डर ऑफ 109.8 degrees. ह्याचं उदाहरण दिलं मिथाइल अल्कोहोल आणि सहज साधारण बॉन्ड लेंथ किती असते अल्कोहोल मधली, तर कार्बन ऑक्सिजनची बॉन्ड लेंथ अल्काइल ग्रुप मधला कार्बन आणि ऑक्सिजन इज ऑफ द ऑर्डर ऑफ 142 picometers अँड बॉन्ड लेंथ ऑफ OH इज ऑफ द ऑर्डर ऑफ 96 picometers. ही सगळी बरीचशी आपल्याला अल्कोहोल बद्दलची जनरल मेथड्स ऑफ प्रिपरेशन, जनरल रिएक्शन ऑफ अल्कोहोल्स, ऑक्सिडेशन ऑफ अल्कोहोल्स, हायड्रोजन बॉन्डिंग, स्ट्रक्चर ऑफ अल्कोहोल्स अँग्युलर व्हेर इन ऑक्सिजन अंडरगोज SP3 हायब्रिडायझेशन वगैरे आपण घेतली. या ठिकाणी बऱ्यापैकी अल्कोहोल्सचा अभ्यास अप्रॉक्सिमेटली संपत येतो. ऍडव्हान्स गोष्टी जेव्हा पुन्हा मी नवीन व्याख्यानामध्ये शिकवेन तेव्हा सगळ्या चॅप्टरमधल्या आतापर्यंत शिकवलेल्या ऍडव्हान्स गोष्टी पुन्हा सांगेन. सध्या आपण काय शिकतो आहोत सर? आपण शिकतो आहोत बेसिक्स इन केमिस्ट्री इन मराठी ऑफकोर्स, कारण महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्याला हा जिथं इंग्रजीचे पर्यायच नाही तिथं इंग्रजी वापरायचंच, पण एक्सप्लेनेशन देताना मराठीचा रिजनल लँग्वेजचा वापर केल्यामुळं लक्षात लवकर येतं असं पण मला वाटतं. वेल आय डोंट नो. आज या ठिकाणी आपण थांबूया.